हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. होप यू ऑल आर डुईंग ग्रेट. आज मी मिशोवरून एक बँगल्सचा सेट मागवला आहे, जो की वेल्वेटमध्ये आहे. वेल्वेट सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर चला बघूयात कसा बँगल्स मला मिळाले आहेत. आणि त्यात तो मेन म्हणजे 12 कलर्स आहेत, जे की खूप जास्त तुमच्या कामी उपयोगी येणार आहे. चला बघूयात कसा आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज प्लीज करून लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.